आज आपण कांदा भजी बनवणार आहेत। त्याच्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे। त्याच्यामध्ये मी 3 कांदे घेतलेले आहेत लांबडे कापून। पाव किलो चण्याचं पीठ घेतलेलं आहे। 1 चम्मच धणे घेतलेले आहेत, थोडे खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेले आहेत। 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे। अर्धा चम्मच सोडा घेतलेला खायचा। अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे। तो आपण हातावर थोडासा असा हे करून आपण ह्याच्यामध्ये असं हे करून टाकूया। आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। थोडं आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया। थोडं पाणी टाकते, जास्ती नाही पाणी वापरायचं आपल्याला। अजून थोडंसं टाकते पाणी। हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला। थोडं 5 मिनिटं आपण ठेवूया। हे बघा मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर तेल टाकलेलं आहे। आता आपण बनवायला घेऊया। मी गॅस फास्ट केलेली आहे। आस्ते आस्ते पलटून घेऊया। चांगले आपल्याला लालसर होऊन द्यायचे एकदम मस्त। जास्ती मोठे मोठे नाही टाकायचे, छोटे छोटेच टाकायचे। हे बघा असे आपल्याला पूर्ण चांगले लालसर करून घ्यायचे। आता हे रेडी झालेले आहेत। आता मी काढून घेते।